नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आता आपल्याला परिसर अभ्यास या विषयातील आपल्या गावाची ओळख हा जो पाठ आहे 6वा त्याची आपल्याला माहिती घ्यायची आहे। बघा, त्यातील काही माहिती आपण घेतली की आपल्या गावाची ओळख ही कशामुळे होते, काही ऐतिहासिक वास्तूमुळे किंवा गावात काही घटना घडलेल्या असतील किंवा कोणी प्रसिद्ध व्यक्ती असेल तर त्यांच्यामुळे आपल्या गावाला ओळख मिळते। बघा, गावाला जशी किल्ला किंवा जुन्या वास्तू यांच्यामुळे जसा मोठेपणा मिळतो तसाच तो गावातील मोठ्या माणसांमुळे आणि त्यांच्या महान अशा कार्यांमुळे सुद्धा मिळत असतो। आणि अशाच महान व्यक्ती काही गावांमध्ये घडलेल्या आहेत। तर अशा 2 महान व्यक्तींबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत। पहिली व्यक्ती आहे शिवराम हरी राजगुरू, हे क्रांतिकारक, आणि दुसरी व्यक्ती आहे संत गाडगेबाबा। तर यांच्याविषयी आपण आज माहिती घेऊया। शिवराम हरी राजगुरू हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक प्रमुख क्रांतिकारक होते। भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे तीनही क्रांतिकारक प्रसिद्ध आहेत। पुणे जिल्ह्यात खेड या गावी राजगुरूंचा जन्म झाला। प्राथमिक शिक्षणानंतर ते अमरावतीस गेले। तेथे हनुमान व्यायाम शाळेत त्यांनी देशभक्तीची दीक्षा घेतली। वयाच्या 15व्या वर्षी संस्कृत भाषेचा अभ्यास करण्यासाठी ते बनारसला गेले। त्यांना मराठी, संस्कृत, हिंदी, उर्दू, इंग्रजी अशा अनेक भाषा अवगत होत्या। सुखदेव आणि भगतसिंग यांच्याशी त्यांची विशेष मैत्री होती। पुढे राजगुरूंनी क्रांतिकार्यात भाग घेतला। देशासाठी त्यांनी हौतात्म्य पत्करले। त्यांची स्मृती म्हणून त्यांच्या खेड या जन्मगावास राजगुरुनगर असे नाव देण्यात आले आहे। संत गाडगे महाराजांचे मूळ नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर होय। त्यांचे मूळ गाव अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील शेंडगाव किंवा शेनगाव आहे। संत गाडगेबाबांनी कीर्तनाद्वारे लोकजागृती केली। कीर्तनातून ते लोकांना प्रश्न विचारत आणि स्वतःच उत्तर देत। आपली माणसं गरीब का राहिली तर त्यांच्यापाशी विद्या नाही म्हणून, तेव्हा ते लोकांना शिका असे आवाहन करत असत। त्यांना 20व्या शतकातील एक थोर संत म्हणून ओळखले जाते। त्यांच्या जनसेवेच्या कार्यामुळे त्यांच्या गावाचे नाव अजरामर झाले आहे।